भावी नाही धक्का मारता. रोड खराब आहे ना, ड्रायव्हर नवीन आई तू बरोबर असला. ती बसली आरामात, आई बसली. रूम जवळ जातो तुम्ही. हे धुका बघू शकता, सर्व काळोख झालेलो आहे. हो बघा, अक्षरशः सर्व काळोख झालेलो. पुढचा काय दिसत नाही. हा जंगल हा. चला. अरे कोण म्हणतो त्रास नाही. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, आज रविवार आणि पावसाळा तर चालू झालेलो आहे आणि आहे पण आमची इलेली आहे ती बघा. तर आज आम्ही जातो माथेरानका आणि माथेरानका जाणार आहोत आणि एक दिवस ते राहणार आहोत आणि आईक पण माथेरान आम्ही फिरवणार आहोत. तर मंडळी, आता आम्ही डोंबोली स्टेशन का इलो. हयसून ट्रेन पकडून आम्ही जाणार नेरळ का आणि नेरळवरसून अमन लॉज आणि अमन लॉजवरसून माथेरान का जाणार. तर मंडळी, आम्ही गेल्या वेळी गेलो होतो अलेक्झांडर हेरिटेज आणि थंय आमका लय आवडला होता. लय भारी रूम वगैरे, थोडा कॉस्टली आहे पण तो आमका आवडला होता. आणि आता आई पण आमच्या बरोबर आहे तर तिका पण कम्फर्टेबल वाटू हवा म्हणून आम्ही परत एकदा अलेक्झांडर हेरिटेज का जातो. तर कंटिन्यू लॉग आमचं बघत राहा. आमच्यासोबत आहे ही बघा, बसवलं होती का हे बघा आहे. ओके, तर मंडळी लेट्स गो माथेरान. आता ट्रेन इली, आम्ही चढतो आता ट्रेन मध्ये. तर मंडळी, फायनली आम्ही ट्रेन मध्ये बसलो आणि माथेरान का जातो. आई पण आमची. आई कसा वाटतं? मस्त वाटतं ना. या आमचा लय एक्साइटेड आहे वाटतं हो ना. तर फायनली आम्ही आता नेरळ स्टेशन का येऊन पोचलो आणि ऐसून आता वेस्टला जातो आम्ही, नाही सॉरी ईस्टला जातो. गर्दी मरणाची आहे, बापरे तुम्ही बघू शकता लय गर्दी आहे. तर मंडळी, नेरळवरसून आम्ही आता टॅक्सी पकडली आणि टॅक्सी पकडून आम्ही जातो आता माथेरान का वरती. मागे आई या, आई भावी या आणि दीपाली ह्या या. तर ही मागे बसल्यात, आम्ही दोघं आमदार सीटवर बसलो. चला लेट्स गो. धुका आता लय झाला मारणाचा, तुम्ही बघू शकता. समोरचा काय दिसत नाही आणि ह्यांच्याने हे कोट बीट घालून आई आमची रेडी. दीपाली रेडी झाला काय, दीपालीने आपली छत्री काढल्या ना आणि जिया आमचा आहे रेडी झाला मस्तपैकी आणि आमचा भावी पण रेडी झाला. तर चला मंडळी लेट्स गो. चला येऊन पोचलो. आई काय चालू गर्दी पण आज रविवार आहे ना त्यामुळे मरणाची गर्दी आहे. बिरू घ्यावा, लाईन बिल लावा रिक्षे. शेंगदाणे हत, पेरू हत. रिक्षेसाठी लाईन हे बघा आणि भावी ज्या आमच्या लाईनीत उभे राहल्या. ह्यो कापूसवालो पण इलो. भाभी जिया, दीपाली आणि आई थंय बसली आहे ती बघा. आणि वातावरण तर एक नंबर आहे, थंडी लागतं अक्षरशः. पप्पा, भावी आणि आजी त्या रिक्षाने जातात. गेली त्या रिक्षाने पुढच्या आम्ही, कारण एका रिक्षेत तिघांकाच घेतलं त्यामुळे आम्ही मागे राहतो ना. त्या रिक्षेत राहतो. घोडे मजा त्या रिक्षेत जायला. तरी पाऊस नाही, घोडे चालतात, घोड्यांचा रोड आहे. तर मंडळी, अमन लॉज वरसून आम्ही माथेरान का इलो आणि ऐसून थोडा आता नाश्ता बिष्टा करतो आणि नंतर आमच्या हॉटेल का जातो. भावी जी पुढे गेली ती बघा. माथेरान का तर लयच पाऊस आहे. आता आम्ही हे नाश्ता करतो आणि पुढच्या प्रवासात आम्ही निघतो. दीपालीने काय घेतलं, मसाला डोसा, त्याने प्लेन डोसा, आईने इडली सांबार आणि मी पण इडली सांबार. तर ह्या खातो, थोडासा पेट पूजा करतो, पेट्रोल भरतो आमच्या गाडीत आणि आम्ही आमच्या हॉटेल का रवाना होतो. आज काय पावसाळू लयच आहे बाबा. आता नाश्ता बिस्ता केलं. आईन मस्तपैकी 2 मोठे इडली खाल्या, मस्तपैकी रसो बिसो टाकून मस्तपैकी खाल्या आणि आता आम्ही जातो. आईसाठी रिक्षा केलं ती खेचूची. त्या ह्याच्यात आई का बसवणार आणि खेचत आई सरळ फरफटत आमच्या हे का लॉजवर घेऊन, म्हणजे आपल्या रिसॉर्टवर घेऊन जाणार. चल चला.
सगळ्यांका बसका नाही एकट्याकाच बसवणार त्याच्यात. 400 रुपयात म्हणता माका एकट्याक नेणार का सर्वांना नेणार? बघून उतरा पायाखाली हो पायाखाली बघा. बोला मॅडम. हा आई का रिक्षात मस्तपैकी बसवलं आणि आता हो मागतो ढकलू नको ना. मी ढकलो नाही तिथं पुढे चढ नाही ना धक्का मारा पुढे. नाही नाही तर तुम्ही धक्का मारा मी खेचत घेतो. तुम्ही घाबरायचं नाही पब्लिक आहे ना. पब्लिक हा नंतर मग आपण काही गेल्यानंतर करायची गरज नाही घाबरायचं नाही. दुपारच्या आता बरोबर 12 वाजल्या आणि 12 वाजताच हे काळोख झालो आहे हो तुम्ही बघू शकतास. आणि आई आता रिक्षान गेली हो आणि थंडी पण वाजता. तर आई आमची तर हे रिक्षान गेली पुढे आणि आम्ही चालत चालत ह्या माथेरानच्या मार्केटपासून आम्ही चालत चालत आता आमच्या रिसॉर्टपर्यंत जातो. थोडी वाट डर लागे रे हे चला लवकर. भावी नाही धक्का मारत. रोड खराब आहे ना. ड्रायव्हर नवीन हा. आई तू बरोबर असा. ती बसली आरामात. आई बसली आरामात. थंडी वाजता इला इला चला. तर फायनली आम्ही अलेक्झांडर हेरिटेज येऊन पोचलो. मिशन सक्सेसफुल ना तुमचा. सक्सेसफुल. सुखरूप आणून पोचवला नाही का? काय सुखरूप पोचवलाच नाही का? सुखरूप म्हणजे ती काय विचारा आधी. हाडा खिळखिळी झाली का विचार. हा धक्का मारतो. धक्का मारा. हाडा कसा खिळखिळी झाली का. नरम झाली हाडा. हा ओढणाऱ्यांची म्हणताय. वाढणाऱ्यांची नाही झाली. वाढणाऱ्या झाली काय सांग. चला काय झालं. आई का धक्का मारते आता. हे बरोबर नाही धक्का मारत. तर म्हणजे आम्ही हा इलो तर आता 1 वाजलो. तर आम्ही डायरेक्ट रूममध्ये नाही गेलो. डायरेक्ट हा जेव केलो कारण आई का ढकलून आईची रिक्षा ढकलून ही दोघा दमलेली होती. त्यांना भूक लागली म्हणून आम्ही डायरेक्ट हा जेव केलो. आणि हा जेवणात काय काय हा आता तुमका आम्ही दाखवत आहे. भावी आई आणि पूर्ण माथेरानची लाईट गेली आहे. 2 दिवस लय पाऊस पडल्यामुळे माथेरानची लाईट गेलेली आहे. तर आता थोड्याच वेळात लाईट येणार. तर आम्ही लाईटीची वाट नाही बघलो. आम्ही आपले जेव घेतलं. तर जेवणात काय काय हा तुमका सांगते मी. तर मग काय झालं भूक लागली हा. चपाती हा, कोबीची भाजी हा, पनीरची भाजी हा, रायता सॅलड हा, डाळ हा, त्याच्यानंतर ही दहीवडी आहेत, भात हा आणि श्रीखंड आणि चपाती ते सांगितलं. तर असा भरगतचं जेवण हा. तर हा आई जेवता. आई काय आवडलं तुका. पनीरची भाजी. चपाती संपली पण आता भात खाणार. वा मजा. मंडळी जेवण बिवून आमचा झाला आणि आता आम्ही आमच्या रूम जवळ जातो. तुम्ही हे धुका बघू शकता. सर्व काळोख झालेलो आहे. हो बघा अक्षरशः सर्व काळोख झालेलो. पुढचा काय दिसत नाही. हा जंगल हा आणि ह्या जंगलातून आता आम्ही जातो आमच्या रूम जवळ. गेल्या वेळी आम्ही हे राहिलो होतो हेरिटेज. आता आम्ही दुसरं रूम बुक केलं त्यामुळे तो दुसरीकडे हा होता. तुम्ही बघू शकता. झाड बी डोक्यावर पडायचा. माझ्या कपाळ मोक्ष व्हायचा. आणि मंडळी हा आमचं रूम हा आणि तुमका आमचं लॅविश रूम दाखवतो. एकदम जबरदस्त रूम हा आम्ही बुक केलेलो. हे काय आहेत बुक बिक ठेवले वाचूसाठी. छोटेवाले प्लांट्स आहेत. ऐकायचे आहे ते माका ऐकूक नाही तू सांगितलं नाही. हा हा तर चला आतमध्ये जाऊया आता. आणि हे पूर्ण हेरिटेज रूम हा. हे बघा हे 2 खुर्चे जबरदस्त मोठे आहेत. आणि काय आहे दीपाली का मेकअप करूसाठी आरसो हा. आणि हा कॅन्डल लाईट डिनर साठी आहे. आणि हे काय ग्लो जगाचा हे शोधणार. हे बघा बरोबर कसलो हा तो जबरदस्त. आणि हा खुर्चे पण भारी आहेत. हे खुर्चे बसूसाठी ठेवलेले यांच्या बॅगो ठेवल्याने आहेत. आणि हा झाड हा याक मस्तपैकी हाय दीपाली आणि आई हाय झोपणार. आणि बेड पण असो आणा. बाप रे टिश्यू पेपर साठी पण बघा युनिक आहे सर्व. खोटा आता ऐक्यासून आणलेला आता.
झाड पण मस्त आणि ह्यांची बटना बघशाल तुम्ही तर ती बटना पण वेगळी आहेत. हे बघा जुन्या काळाचे हेरिटेज आहे ना सर्व. दीपाली मॅडम आहे बसले आहेत अगदी आरामात. तू मेकअप करताय आणि संडास बाथरूम दाखवचो आजी. चल कमॉन मेन गोष्ट आणि कचऱ्याचा डबो पण बघा कसलो होतो. जबरदस्त रूम हा प्रश्नच नाही. अगदी तुम्ही बघू शकता. हे तुमका पूर्ण व्ह्यू दाखवते रूमचो. हे बघा खतरनाक हेरिटेज रूम आमचो. हा झुंबर 2 आहेत आणि आई हे बसली आहे. आई मॅड झाली म्हणता खय आणल्यान ह्या माका. आई गे माका नको काय गे डोळे तिचे झाकत दिलेत काय नाही ना. साडी बदलूची नाही. कशा आता बदलू वल्ली झाली आहे. वल्ली झाली हा मग बदलूया. थांब आधी हे दाखवूया चला. जिया बाथरूम दाखव जरा काय काय आता. संध्याकाळी काही जायचं नाही. हे बघा हे मोठं वॉशरूम हा. पेंटिंग पण आहे. तुम्ही बघू शकता ह्यो एवढं मोठं आणा जबरदस्त वॉशरूम हा. ह्यो बघा झाडा बिडा पण ठेवल्याने आरसो आहे. मी अजून ह्या नाही काढला. टिश्यू पेपर ठेवला आहे. जागा आहे बघा. सामान बिमान ठेव. हँडवॉश बघ काय हा तो जबरदस्त. त्याच्यानंतर हाय बाथरूम हा. शॉवर हा. ते थांब घाबरलं बंद हा. शॉवर मोठा विशील तू. शॉवर बघ केवढा होतो. आणि शॉवर तुम्ही घेऊ शकतास. स्प्रे हा. हाय पेंटिंग हा. 2 जबरदस्त हा. भारी वाटतं यार. हाय संध्याकाळी चाय प्यायची आपण. बापरे एकदम थंड गार वाटतं अक्षरशः थंडी वाजते. तर मंडळी ही चौघा आहे बेडवर झोपली आहेत तरी पण हाय जागा उरली आहे. बापरे मी पण झोपान. केवढं मोठं बेड हा. हे बघा हे जिया चिरडशेला माझ्या. आणि हे काय करतात ती बघा रिमोट वरती फॅन कमी जास्त करतात. म्हणजे बघ काय हा इकडे रिमोटने कमी जास्त करू शकतात. आजे रिमोट देऊन ठेव. मी आता खाली झोपतोय. मी बस चादर बिदर घेतलंय. मी खाली झोपतोय कारण ही चौघा वर झोपली आहेत आणि तरी पण हाय जागा उरली आहे. एक माणूस आहे झोपू शकता एवढी जागा. हे बघा माझ्यासारखं. मी काय झाडो आहे की काय. मी नाही पडणार. आमची आहे सर्व तयारी झाली आहे. फक्त आईची तयारी राहिली आहे. काय पदर लावता आईचो दीपाली आणि मग आम्ही आपले जाऊ निघतो. बघूया काय फिरूक जमतात. आणि हाय आम्ही खातो माथेरानचे अस्सल गावठी पेरू. हे बघा तुम्ही बघू शकता माथेरानचे टवटवीत पेरू. हे बघा असले हात ते पेरू मस्तच पेरू आणि एकदम टेस्टी आहेत. आणि हाय पसारो करून ठेवल्याने ह्यांच्यानी. हे बघा टी शर्टा बदलून भावी जियान हाय ठेवल्यानात. आणि हाय ह्यांच्यानी सर्व तयारी केलं ना. आई आणि मी आपले जुने कपडे घातलं. काय आला नाही चावत तुका. बियो नाही काढला. बियो काढू काय तुका नाही चावत. काम काढता येते चाकवान काढू. आम्ही बाहेर इलो आणि अलेक्झांडर पॉइंट फिरूक जातो. आणि तुम्ही बघू शकतास हे धुका किती आहे आता. बाप रे धुका तर लय. हा बघा समोर पण आहे धुका. हे बघा जिया आमचा पुढे एकटाच जाता. अरे ये जमात घे काय एवढा लांब तुका वाटत नाही कसा भारी वाटता. जावासा वाटत नाही तुका. तसा नाही तू उचलून हाणू मग तुका. चल पाय नको काय. तर म्हणजे आम्ही अलेक्झांडर पॉइंट का येऊन पोचलो. आणि आई आमची दमली आहे. खुर्ची भेटली आहे तर आई आमचे बसली आराम करता. थोडा चलूचा लागला तिका. आई सुरक्षित ना. तर आणि या पॉइंट का आता भावी जिया आणि दीपाली थंय गेली तर आपण पण जाऊया आणि पॉइंट बघूया. हा अलेक्झांडर पॉइंट. तर आम्ही तुमका अलेक्झांडर पॉइंट दाखवतो पण आमकाच काय दिसत नाही. तर तुमका आम्ही काय दाखवणार. 6 वाजल्यात बरोबर. आणि तुम्ही बघू शकतास पूर्ण धुका आहे. हा बघा पूर्ण धुका. पूर्ण चारी बाजू धुका तुम्ही बघू शकता. हा बघा सर्व धुका आणि पाऊस पण जोरात येलो. हा गो हे दीपाली तू छत्री सकट उठून जाशील ना तू. थांब येतेनच वारो लय लागता. थंय ठेवलं आईकडे. चला त्या आजी वाट बघता. जिया चला बेटा
आजीकडे चला, रेनकोट घाल, रेनकोट घाला. पाऊस आजी थंय वाट बघता तुमची. धुक्यात हा, धुक्यात आई कोणतरी घाबरात हा तुका. कशी बसली हा ब. तो खयचो तो पिक्चर दीपाली, ती म्हातारी ती कुठली ती घाबरतात ते. तुंबाड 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 वाटता धुका हा आणि सर्व खतरनाक वाटता. चला चला, कोणतरी घाबरतील हय बघा. हा एक कोण बसला आहे भूत. फायनल आम्ही अलेक्झांडर पॉइंट आहे का दाखवलेला. आम्ही तर बघितलं होतं पण ते कायच दिसत नव्हता. आई काय विचारा कसं दिसलं. धोक्यामुळे काय दिसत नाही. आई म्हणता हाय काय समुद्र हा की काय. म्हणता समुद्र नाही, दरी दरी. आई समजला ना दरी म्हणजे काय का. फिरत. चला आता काय आई का घेऊन रूम मध्ये आपले शिफ्ट करतो आम्ही. दमली ती चालेल. एकच पॉइंट बघला. हो ना, उद्या रिक्षा सांगितली आई का फरफटात नेऊ का. सकाळी कसं त्याने फरफटात हाणल्या तशी रिक्षा आम्ही बघितलं. त्याने आई का फरफटात नेणार आणि हाणणार आम्ही. अलेक्झांडर पॉइंट तर बघून इलो आणि आता आमका लागली आहे भूक. तर आता थंय काय नाश्ता हा तो आम्ही बघतो आणि खातो. चला मंडळी नाश्ता करू. आणि एवढा धुका हा ना बापरे. 6:30 वाजल्यात पण धुका तर भरपूर हा, तुम्ही बघू शकतास. आणि जी आमचा नाश्ता आहे बघा. नीट माझ्या औषध पाडवशा. खै ठेवतास पोट बीट काढून. पोट दे माझो. चल हात बी धुवा काय ते आणि चला नाश्ता करा काय तर. बाहेर करूया का नाश्ता. हाय हाय करूया ना बाहेर. हे थंडी वाजताय बाहेर नको बोलतात. हे काय नाश्ता. चाय कॉफी आणि मॅगी. शाबाश, हेल्दी नाश्ता आज, प्रश्नच नाही. बघूया दाखव काय आहे. मडका उघड तुझा. शाबाश, मॅगी आहे. तर म्हणजे हे सर्व आता तुटून पडले आहेत. गरमागरम चाय आणि मॅगी. आई आमची मॅगी खाता, दात लावची गरज नाही, लुसलुशीत अगदी. दीपाली पण आहे मॅगी खाता. आणि हा भावी आणि आमचा आहे जिया हे मॅगी खातात. आणि वातावरण तर एकदम जबरदस्त झाला. आणि थंडी एवढी लागता ना बापरे. म्हणजे आम्ही आहे बाहेर बसलो, थंडी लय लागता. आईक तर आमच्या लय थंडी लागता. आणि वारो पण लय लागता. आणि तो वारो थंडगार वारो लागता. आता वाजल्यात संध्याकाळचे 7 वाजल्यात. आणि ह्यांका आता काय टाइमपास नाही, त्यामुळे हे बाण मारू केल्यात. आणि थंडी तर एवढी वाजता ना. अरे आमचा फोडशील तू जिया बेटा, आमचा फोडशील हा तू. आमच्या घुसवशील बाण आणि तू उलटो मारत. हा हा नाही नाही बरोबर बरोबर. सॉरी शक्तिमान. हा हुशारा खराच पोरग्या हुशारा. हा त्या हे याला असं लावायचा बघ, असा लागा तुझ्या हातात. ह्या असा अडकवायचा आणि मागे खेचायचा. आणि थंय थंय आमच्या नको निशाणा मारू. थंय मार. वातावरण तर लय भारी वाटतं अक्षरशः, तुम्ही बघू शकतास. ह्या हे का कोट नाही, ह्याची माझी आपली छत्री आहे. अरे माका मी भिजलोय. तर ह्यांचा एक ग्रुप इलो. हे कुत्रो पण इलो तो बघ. खेळू का. कुत्रो पण इलो. कुत्र्याच्या मार एक बाण. हे पावसाला, हे पावसाला भागो बारिश, भागो भागो. म्हणजे आता आम्ही जेवू केलो. ह्यांच्याने हे जेवण पण घेतले. आणि आईक आमच्या लय थंडी लागता. तर जेवणात काय काय हा तर आता आमचा जिया सांगणार आहे. जिया समजत तुका सांगू काय. भावी सांगणार आहे. दीपाली तूच सांग. कोशिंबीर हा, त्यानंतर हे सर ज्वारीचे भाकरे आहेत, डाळ खिचडी, ताकाची कढी आहे, वांग्याचा भरीत, बटाट्याची भाजी. असा भरगतचं जेवण हा. आणि आई पण आमची आई जेवता. आई चांगला ना जेवण भावी. तर मंडळी आता हे सर्व इल्या जेव. आम्ही दुपारी लवकर जेवलो होतो तेव्हा कोण नव्हता आणि लाईट पण नव्हती. आता लाईट पण हा
तर आम्ही पहिले आता जेवण घेतो. चला आमचा जेवण झाला आणि हे सर्व रूमवर गेले आहेत आणि मी रूमवर जाऊन परत पाणी आणू गेलंय. तर आता परत रूमवर जात आहे. तर म्हणजे आम्ही माथेरानला लय वेळा इलो होतो, म्हणजे 3-4 वेळा तर आमची माथेरान ट्रिप झाली, पण फर्स्ट टाइम पावसाळ्यात झाली आणि हैचा पावसाळ्यात वातावरण लय भारी असतात. पण आणि ती पण आजी का आम्ही घेऊन इलो आणि तिका एवढी थंडी लागतं, म्हणजे नॉर्मली आता बघा फॅन एसी सर्व आमचा बंद आहे तरी पण थंडी लागतं, म्हणजे ब्लँकेट घेऊची लागतं. आई का थंय जेवून नेलं तर आई कुडकुडली, ती इली आणि आई झोपली गुरनूस घेऊन झोपले, म्हणजे एवढी थंडी आहे आणि वारो म्हणजे रूमच्या बाहेर गेल्यानंतर मरणाचं वारो लागता पूर्ण, म्हणजे असे धूर कसं येतं धूर तसे धुका येतात, एवढा धुका. म्हणजे आम्ही त्या शूट वगैरे लय केलं, लय मजा येईल आणि जेवण बिवण तर यांचा भारीच असता, पण व्हेज असता आमका, म्हणजे नॉनव्हेज चिकन बिकन वाटला होता पण तसं काय नाही, पूर्ण व्हेज आहे जेवण. तर आता आजचो ह्यो व्लॉग तर काय आम्ही संपवतो आणि उद्या आम्ही घोडे करणार आणि 4-5 पॉइंट फिरणार, म्हणजे आई दाखवतो. आम्ही तर फिरलो आणि पावसाळ्यात जरा वेगळाच वाटतं वातावरण, त्यामुळे पावसाळी पण आम्ही ट्रिप करणार ह्याची. आणि नंतर बहुतेक टॉय ट्रेन उद्या भेटली तर तिने आम्ही अमन लॉजला जाणार. तर असा उद्याचा प्रोग्राम आहे. तर आजचा हा व्हिडिओ आम्ही समाप्त करतो आणि ह्यो व्हिडिओ बघल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि उद्याचा पण व्हिडिओ नक्की बघा. उद्या ह्याच्यापेक्षा आम्ही मजा करू. हा आणि विठ्ठलाचं चॅनल पण नवीन येणार आहे, व्लॉग बनवला ना, एडिटिंग चालू आहे, त्यामुळे आम्ही लय एक्साइटेड आहोत की विठ्ठल कसं व्लॉग बनवता. तर विठ्ठल कोंडे हे त्याचं युट्यूब चॅनल आहे आणि नेक्स्ट व्हिडिओ तर का आम्ही त्याची लिंक पण देऊ तुमका आणि त्याचं नाव पण देऊ. तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि विठ्ठलच्या चॅनल का विठ्ठल कोंडे चॅनल का सबस्क्राईब करा आणि पहिलंच त्याचं सुपर डुपर हिट त्याचा व्हिडिओ होऊन जाऊ दे. चला बाय, लव्ह यू गाईज, बाय बाय. आता आम्ही झोपतो. चला सुंदर वॉटरफॉल हे चला झाला ना बघून गाईज ही चला आजीक भेटू जा ना, चला लवकर. भाभी अक्षरशः पुढचा काय दिसत नाही, एवढा धुका पडला. हा आणि झुंबर वगैरे एकदम खतरनाक, बाहेरचा व्ह्यू, तो पाऊस लागता आणि तुम्ही बसून नाश्ता करू शकता. अरे कोण म्हणतो ह्या विंडो सीटवर आई त्या विंडो सीटवर बसली आहे, भावी डोअर मध्ये आणि हाय सोफ्यावरती मस्तपैकी जिया बसली आहे.